नमस्कार गाववाल्यांनो. तर आज आपण बनवूया खरवस. आणि ह्यो खरवस ना थोडंसं वेगळा म्हणजे हा गाय जेव्हा बाळ होतं गाईला किंवा गाईला वासरू होतं तेव्हा तिच्या पहिल्या धारीच्या दुधापासून खरवस बनवतात. पण ह्यावेळी मला गावी गेलेलो ना त्यावेळी एक वेगळी आयडिया मिळाली किंवा कोणीतरी काहीतरी दाखवलं मला. तर यावेळी मला खरवस पावडर मिळाली गावी. कामधेनू खरवस पावडर. तर ही पावडर आपल्याला साध्या दुधात मिक्स करून मग त्याचा खरवस बनवायचा असं याच्यावर लिहिलं आहे पूर्ण प्रकृती. मी आता तर खरवस बनवण्यासाठी मी घेतली कामधेनू खरवस पावडर, अर्धा लिटर दूध, वेलची पावडर थोडीशी टेस्ट एन्हान्स करायला आणि साखर. त्या आता ह्या पॉकेटवर दिलं आहे की जर ह्या एक पाकिटामध्ये ना 100 ग्रॅम साखर टाकायची आणि 500 ml दुधात हे एक पाकिट मिक्स करायचं. तर मी आता मिक्स करतो आणि मग आपण बघूया कसं होतं ते. खरवस पावडर मिक्स केली. आता साखर टाकायची आहे मला 100 ग्रॅम. 100 ग्रॅम नाही माहिती मला, पण आता माझा अंदाज माहिती आहे. मी तुम्हाला जेवढं गोड पाहिजे ना तेवढी साखर टाका. थोडीशी वेलची पावडर, चव थोडीशी एन्हान्स होते खरवसची. आता हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. कुकरमध्ये उकडायला थोडंसं पाणी घेतलं आहे. खाली डिश ठेवतो आहे जेणेकरून माझी खरवस जी भांडं आहे ते खाली नाही लागणार. त्याच्यानंतर मी माझं भांडं ठेवतो. कुकरची शिट्टी मी काढली आहे आणि ते भांडं आतमध्ये ठेवतो. ठीक आहे, झाकण लावून घेऊया कुकरचं. कुकरची शिट्टी काढून 15 ते 20 मिनटं गॅसवर ठेवूया. मग खरवस तयार होईल आपला. मग बसूया खायला. तर आता हा खरवस मस्तपैकी रेडी झाला बनवलेला. तर खाऊन बघतो थोडासा.